कोल्हापूर जिल्ह्यात पूरपरिस्थिती आटोक्यात येते आहे, त्यामुळे कुणीही घाबरून जाऊ नये, नागरिकांनी घराबाहेर पडावं असं आवाहन कोल्हापूरचे जिल्हाधिकारी दौलत देसाई यांनी केलं आहे. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक यांनी. कोल्हापूर जिल्ह्यातली पूर परिस्थिती आता स्थिर होताना दिसत आहे. जे पुणे बेंगलोर हायवेवरची वाहतूक आहे ती सध्या सुरू झालेली आहे. कोल्हापूरचे जिल्हाधिकारी दौलत देसाई सर आपल्यासोबत आहेत, कारण अनेक ठिकाणी आपण पाहतो की पेट्रोलसाठी मोठमोठ्या रांगा लागलेल्या आहेत, गॅससाठी लोकांच्या रांगा लागलेल्या आहेत. त्या पार्श्वभूमीवर प्रशासनाच्या वतीनं कशा प्रकारची तयारी करण्यात आलेली आहे ते आपण त्यांच्याशी बोलूयात. मला सांगा सर, पॅनिकनेस लोकांच्यामध्ये खूप वाढलेला आहे, त्या पार्श्वभूमीवर प्रशासनानं काय खबरदारी घेतलेली आहे? कालपासून आपण कोल्हापूर जिल्ह्यातल्या या NH4 वाहतूक सुरू केलेली आहे, आणि यात प्रामुख्यानं इसेन्शियल कमोडिटीज म्हणजे ज्याच्यामध्ये इंधन आहे, त्यानंतर भाजीपाला आहे, LPG गॅस आहे, त्याचप्रमाणे दूध आहे, याची वाहतूक, त्याचप्रमाणे रिलीफ मटेरियल जे येते विविध भागामधून, त्यासाठी आपण ही वाहतूक ओपन केलेली आहे. अजूनही रस्त्यावर थोडं पाणी आहे आणि एका बाजूनेच आपण ही वाहतूक ओपन केलेली आहे, पण कालपासून आम्ही जवळपास 40 टँकर्स आणि ट्रक्स LPG आणि इंधनाचे शहरामध्ये आणलेले आहेत, आणि त्याच्यामुळे शहरातल्या प्रत्येक पेट्रोल पंपावर आता डिझेल आणि पेट्रोलचा साठा उपलब्ध आहे. प्रशासन सर्वत्र पोहोचलेलं आहे का? जिथे जिथे परिस्थिती गंभीर आहे, जिथं जिथं परिस्थिती गंभीर आहे तिथं 100% प्रशासन पोहोचलेलं आहे. आमच्या बोटी आहेत, हेलिकॉप्टरद्वारे आम्ही साहित्य पुरवतोय, त्याचप्रमाणे बोटीमार्फत साहित्य पुरवतोय. आता अशी परिस्थिती झालेली आहे शिरोळ तालुक्यामध्ये की काही ठिकाणी लोक आता बाहेर पडण्यास तयार नाहीत. जरी गाव वेढलेलं असेल तरी पाणी कमी झालं असल्यामुळं आम्हाला आता बाहेर काढू नका, आम्हाला इसेन्शियल सप्लाईज आत द्या अशी त्यांची मागणी आहे. ती मागणी आम्ही पूर्ण करीत आहोत, आणि इसेन्शियल सप्लाईज मग ते शासनाकडून देण्यात येणारं मोफत धान्य असेल किंवा पैशाच्या स्वरूपातली वाटप असेल किंवा रॉकेल असेल, आणि त्याचप्रमाणे विविध NGO कडून येणारी मदत ही सुद्धा आम्ही कोऑर्डिनेट करतोय, आणि त्या त्या गावामध्ये फार मोठ्या प्रमाणावर ही मदत पोहोचवण्याचा प्रयत्न प्रशासन. बंदी आदेश सुद्धा लागू केलाय, त्याच्याबद्दल काय? बंदी आदेश याच्यासाठी आहे की लोकांना पॅनिक होऊ नये, आणि लोकांनी जी जीवनावश्यक वस्तूंचा पुरवठा आहे त्या पुरवठ्याकडे सगळ्यांनी पळू नये, जेणेकरून ज्याला गरज आहे तो मिळावा आणि ते स्ट्रीमलाईन व्हावं, हा त्याचा उद्देश आहे. कॅमेरामॅन मिथुनचा प्रताप नाईक, झी मीडिया, कोल्हापूर.